फळ बघून ते बघ त्यांना वाटलं आमच्याच घराकडे या. चल काय नखरे करत, ओळखत नाही कशी पण तुका. त्यांची ओळख मोडली आहे सगळ्यांची. आता तू इतके दिवस तुका लय ओळखतो. मग का ओळखत, मी इल्यावर ते वाट बदलतात एकदम. ते आता गेले ते बघ. पाऊस लागलो म्हणून गेले ते. ते माका आता कळाले कशा येतात ते तुझ्या अंगार. तू आता सेंड मारतस तो तेव्हा ते घुसतात तुका बघून. जा जा बघ ते कवा शिलो कलू तू बस कलू बस. काय नाव त्याचा, कलू, कल्याणीचा कलू. ह्यो कोण मार्श, ह्यो कोण. बाबलो सकाळी सकाळी दुटीक चाललो, कधी नाही तो. आणि हो ह्यो पण ह्यो बघ तुझ्या मागे सवंगडी तुझं. आज कुत्रे धरले पाठी. ही एक वाट मस्त हा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात आपले सकाळी सकाळी स्वागत. तर आता आलो आहे सड्यावर म्हणून व्हिडिओ चालू केला, नाही तर पूर्ण घाटी चढत असताना व्हिडिओ चालू केला तर दम लागतो. कारण की घाटी खूप उंच आहे. गावात राहणाऱ्यांका वाटत नाही, पण आमच्यासारख्या मुंबईवाल्यांका दम लागता. आणि जर अशी रोज घाटी चढ उतार केला सकाळ संध्याकाळ तर माझ्यासारख्यांची पोटं तर एकदम स्लिम ट्रिम होतील. तर आता जाऊया. गुरं सोडायला आलो आहे भाऊ बरोबर. आणि सकाळचे 8:30 पावणे 9 झाले असतील. बाबलो खाई गेलो, हे बघा जाळकटीत गायबच झालो. होय कैसून गेलं रे, काय रे कैसून गेलं, कैसून. काय करतं काय हो, गोल गोल फिरतं नुसतं अकडे अकडे गाव आहे. तो माझ्याकडे बघता तो. ह्याच्यात काय चरतात रे, याच अजून वर पण नाही होतं तेवढं. सकाळ टाळबिळ खाणार आहे. आपण आता खई लाव. तो बघ टॉवर दिसता, तो बघ समोर दिसता ना. मग सांग तयारी फक्त करून ठेवा. तयारी म्हणजे भाजी करणं पिठात फक्त मळून दाखवते नाही बरोबर. किती वेळ थांबायचा असा वर. आता थांबाचा जा किती वेळ. तो असं दोन्हीवरनं फिरायला आमचा. चल काकांका सांगा ती आणि तुझी बटाटे वडे काढते. मग खाऊक तयार, फक्त तू खाऊक रेडी राहायचा. ह्यो दोन्ही जागा येत. हो यो. आणि थंय पलटना ती दुसरी. अरे होई करा ताय एक मोठ्या सगळ्यात लपडा काठी आहे पण तुझ्याकडे. कुणग्यान बारंगीची भाजी काढली त्या दिवशी. खय गावली बारंगीची म्हणजे आपल्या माका वाटलेला थंयच जाणार, एका बाकी थंय गावणारच नाही. मग थैसुडलेच काढून घेऊन येईल आता. हुशारा नाही तर मी आता थंयच जाणार होतो, आणणार होतो संध्याकाळी. असाच अजून आता तू घराडे जातो. जाऊया म्हणतो ना दोन्हीवर. दोन्हीवर जाऊया. हे तर बंद बसते हो बाबा, सगळ्या ते येऊन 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 आली. कुड्याच्या शेंगा आहे बघा. शेंगा म्हणजे फुलं आहेत, शेंगा होतील याच्यात. आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितले असतील, तरी पण दाखवल्या. शेंगा ते सगळे लांब लांब पर्यंत फुला दिसतात, ती त्याचीच कुड्याची होत की. अरे बाबा, मग आता अशीच जाणार ती फुकट.
विका तरी जाऊन बाहेर पार्सल करा मुंबईत मग फक्त काढूचे पॅक करूचे पाठवूचे तुझ्याकडे पाठवतं. हा झालं. भिजवतो आणि ह्या जर पावसात आमची जर गाय गेली तर गेलीच काही समजत. ते दिवशी मी आणि पण गेलेला होता मस्त ऊन होता आणि जो खतरनाक वाला पाऊस इलो भारीच 5-10 मिनिटात इलो तो खाली नाही एकदम जोरात. हा खाली नसणार तो आणि ह्यो येणार नाही तुझ्याकडे खोळा इलोच तो. माझी खोळ तर राबोळ्यातच रवली आहे. हा मग ही तुका 31 रुपयाक मिळता ना ती. मग ती बरोबर प्लॅस्टिकच बघ असा आता आधी जाड आता ती. ह्या बरा छत्री सांभाळायचं कोणती राहत वाऱ्याने 4-5 तुटतात म्हणजे छत्री होणार अर्धा भिजा एकदा भिजत होत नाही आणि जर समोर राहिलो तर पाऊस समोर राहिला असं करायचं. पट्टी हात चल तू चल म्हणजे ते दिवशी पण पुणग्यात अजिबात पुणग्यात जे धोंडे मारल्यानं हे बारके तेच जरा हे आता येणार नाही ते आता पुढे येतच काय बघ. हा फळ बघून ते असे बघ त्यांना आमच्याच घराकडे या. चल काय नखरे करत ओळखत नाही कशी पण तुका त्यांची ओळख मोडली आहे सगळ्यांची. आता तू इतके दिवस तुका लय ओळखत मग का ओळखत मी इल्यावर ते वाट बदलतात एकदम. ते आता गेले ते बघ पाऊस लागलो म्हणून गेले ते. मित्रांनो आता फिरत फिरत आम्ही गाय गोठण्याच्या आमच्या मंदिरात आलो आहे. या मंदिराचे बरेचसे व्हिडिओ गेले आहेत जुन्या आपल्या सबस्क्रायबर मित्रांना माहिती असतील. नवीन आहेत त्यांच्यासाठी दाखवतो कारण की इथे बरेच उपक्रम राबवले जातात. काय रे अरे ते फक्त आवाजच करतात काय नाही. ह्याच्यातला कल्याणी कोण कल्याणी ह्याच आता आणि तो दुसरो खयचो मार्शल तो मार्शल ह्या कल्याणी आणि राया खयचो राया हा राया आहे. तेव्हा तो म्हणतो पळालो नाही ना अर्धे होय तो आमच्याबरोबर गेलेलो पळालो यांचं वाच लागलो त्या का हा काय ऊ काय तू नाही येणार त्याच्या पट्टी बसली राया बघतो येणार पण नाही. ते मार्शल बार्शल ते दोनच ना ते माड्या ते गेले सगळे. हा बारके ते जरा हे मोठे जरा समजानच. बाकीची गप असतात हे दोघांच्या अंगातलं एक कुसमोडी आहे. तो बघ तो बघ ते माका आता कळाले कशा घेतात ते तुझ्या अंगावर तू आता सेंड मारतस तो तेव्हा ते घुसतात तुका बघून. जा जा तो बघ ते वाशिलो चलो तू बस चलो बस. काय नाव त्याचा कलू कल्याणीचा कलू. ह्यो कोण मार्श ह्यो कोण
हावऱ्याची जातात ही हावऱ्याची असं लागेल बसा ह्यो मारशेल होम्याचो होम्यार को आलंबडी ह्यो अरे होय तरच बस हे बघा ह्योच तो पत्रो देवळातलो पत्रो घेऊन येणारा असे एक व्हिडिओ टाकलेला आहे मी. अगो आमका ना हे पडवेल गाळता ना पाठी येतात गुचवतोय ते पत्र होय त्या पुस्तकात सांगले फोन करून पण तो पत्र ते पुष्पक रांगले त्या पुष्पान सांगायला मागाशी आमच्याकडचं पत्र तुमका चालात का मग नाहीच का हो तो राहून दे तो गोटणीच्या देवळात वर आणा तो आणूया खाली बाकी कोणाक विचारित राहा का देवस्थान बाबा माझी बायको भिजता भांडी धुता ना किंवा भाऊ पत्र घेऊन जातो ह्योच तो पत्रो राहणार होतो म्हणून बायको बित्ता म्हणून घेऊन जातं ना. बघा मग सांगितलं कोणाक पण या देवाक मग सांगतोय बाबा पत्र घेऊन जाते दर चल तू येत नाही हा. मी येतोय घरा येते ना साधारण बघतोय त्यांचं ताळमेळ. टी शर्ट का लागणार माझ्या या गाण टी शर्ट का नाही लागतील म्हणून पैसे लागणार. दिले. तर मित्रांनो आता मी घरी चाललो आहे. बाबू इथेच आहे कारण की गुरं इथेच आहेत अजून. आणि मगाशी सांगायचं राहून गेलं म्हणजे सांगता सांगता कुत्र्यांचा आवाज येत होता. तर हे जे मागे मंदिर बघताय म्हणजे आपण आता ज्या मंदिरामध्ये गेलेलो ते गायगोठणचं मंदिर हे तेव्हा जे गुरांसोबत यायचे त्यांच्यासाठी थोडं विश्रांतीसाठी म्हणून होतं आणि आता त्याचं असं मोठं मंदिर झालं. आणि मगाशी आपण आल्यावर जी सगळी 3-4 जणं होती ती सगळी गुरांनाच घेऊन आलेली. आता गुरं कमी झाली आहेत त्यामुळे फारसं कोणी नसतं. आता पाऊस पडत होता म्हणून सगळे थांबलेले जेवढे आलेले तेवढे. आता चाललो आहे मी घरी आणि हाच तो पत्रा ज्याची रील टाकलेली काही दिवसांपूर्वी आणि त्यात सांगितलेलं बाबल्याची बायको भित्ता म्हणून देवळातनं पत्र आणूचं तो ह्योच तो. चला तर मित्रांनो आता एवढी घाटी सगळी उतरान घराकडे चाललो आहे. बरोबर टाईम गेलो येऊ. पकडा. हा तू भिजतेस म्हणून बाबूने पाठवलाय पत्रा खास तुझ्यासाठी.